तुम्हाला जर खेळ खेळता येत असेल ना तर आम्हाला पण खेळ बदलता येतो. लावा ताकद. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जो प्रेमीमध्ये व्हिडिओ पाहिला तशा प्रकारे आपण टायटस क्रिएट करणार लाईट मोशनमधून. जर मित्रांनो तुम्हाला तशा प्रकारे टायटस क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जेणेकरून आपण जे स्टेप सांगेल ते तुम्ही फॉलो करून अगदी सोप्या पद्धतीमध्ये तशा प्रकारे टायटस क्रिएट करू शकता. तर मित्रांनो, आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर मित्रांनो आपले तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही अजून पण सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर प्लीज मित्रांनो करून घ्या, कारण की आपण खूपच जवळ आता 20,000 सबस्क्रायबरच्या. तर मित्रांनो 20,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण लाईव्ह येणार आहे. तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या घंटेचे ऑप्शन पण ऑल ओव्हर सेट करा, जेणेकरून आपण जेव्हा पण लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओची पण तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, आणि सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ. मित्रांनो, तर तुम्हाला बीटमार्क प्रीसेट लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. मित्रांनो तेथे जाऊन तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे तुमच्या अलाइड मोशनमध्ये. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता की आपण येथे PNG ॲड दिलेले आहे. इथं 2 आणि इथे 2 आणि इथे 3. तर मित्रांनो हे आपले 1 2 3 आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये झिप फाईलद्वारा 3 बीट म्हणजे ना तर PNG आपल्याला मिळून जातील 3. तर मित्रांनो ते तुम्ही ॲड करून घ्यायचे येते. आणि मित्रांनो इथे तुम्हाला 3 PNG ॲड करून घेतल्यानंतर त्याच्या पुढे तुम्हाला लिहिलेलं आहे फोटो ॲड. तर मित्रांनो इथे तुम्हाला आहे ना तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. मित्रांनो 4 सेकंदाचे इथे आहे एवढा तुम्ही बघू शकाल की. आणि सॉन्ग पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यातून तुम्ही डाउनलोड करून ॲड करू शकता तुमच्या अलाइट मोशनमधून. जर मित्रांनो तुमच्याकडे एक्सेल फाईल असेल तरी तुम्ही ना सॉन्ग डाउनलोड करू शकता. सॉन्गची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो काय करायचं, आता मी सर्व फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकाल की आपण इथे ना PNG ॲड करून घेतले आणि ह्या PNGची झिप फाईलद्वारा तुम्हाला मिळून जाईल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर मित्रांनो त्याला काय पासवर्ड नसणार आहे, तर तुम्ही जाऊन डायरेक्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हे ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याच्या जिथं आपण फोटो ॲड केले आहेत तिथे आल्यानंतर मित्रांनो प्लस चिन्हावर क्लिक करायचे. ते इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून मित्रांनो इथून काय करायचं आपल्याला, तर मित्रांनो इथून आपल्याला आहे ना ब्लॅक बॉर्डर ॲड करायची. तर मित्रांनो इथून आपण ब्लॅक बॉर्डर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर मित्रांनो इथे मूव अँड टाईमच्या ऑप्शनमध्ये जायचे आणि झूमच्या ऑप्शनला जाऊन इथून मोठी करायची अशा प्रकारे. वरच्या ऑप्शनला येऊन अशा प्रकारे करायची आणि त्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचे. शेवटला जे आपण ब्लॅक बॉर्डर ॲड केलं आहे त्याच्यावर क्लिक करायचे, ऑप्शनवर जाऊन अशा प्रकारे सेट करून टाकायचे. सेट केल्यानंतर मित्रांनो काय करायचे, ते जे आपण हा PNG आहे तिसरा, त्या PNGवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे आणि एक कॉपी लेअर आहे त्याच्या एकदा क्लिक करायचं. तिथून कॉपी लेअर झाल्यानंतर मित्रांनो त्याचा जिथून आपला फोटो चालू होतो तिथे आल्यानंतर मित्रांनो ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून पेस्ट लेअर आहे त्याच्या एकदा क्लिक करायचे. शेवटला येते त्या PNGवर क्लिक करून ह्या ऑप्शनला जाऊन अशा प्रकारे सेट करून टाकायचे. सेट केल्यानंतर मित्रांनो मूव अँड टाईमच्या ऑप्शनमध्ये जायचे आणि अशा प्रकारे खाली आणायचे. तर मित्रांनो हे आपले PNG ॲड करून झाल्यानंतर मित्रांनो काय करायचे, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अजून एक प्रीसेट लिंक मिळेल, तर सेक इफेक्ट प्रीसेट लिंक. तर ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायची. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो ती कशी असेल आपली सेक इफेक्ट प्रीसेट लिंक. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकाल की तुम्हाला 2 आपले एक फोटो आला आणि एक PNGला इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो दुसरे आपण PNGवर क्लिक करायचे. ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आहे त्याच्यावर एकदा क्लिक करायचे. इथून कॉपी इफेक्ट झाल्यानंतर मित्रांनो बॅक करायचे. जे पण आपण आता प्रोजेक्ट करत आहोत त्याचे जायचे, ह्या पहिल्या PNGवर क्लिक करायचे. परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्या अशा प्रकारे PNGला इफेक्ट येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या आपण तसंच करायचे, आपण करून घेऊया. तर मित्रांनो आणि तिसऱ्याला पण करायचं आहे, फक्त चौथ्याला नाही करायचं. जे आपण सेम PNG टाकलं त्याला ह्याला काय नाही करायचं मित्रांनो, फक्त आपल्या इथून फोटोला सेक इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो तो देण्यासाठी परत इथून बॅक करायचं आहे. जे पण तुम्ही इम्पोर्ट करून घेतलेली सेक इफेक्ट प्रीसेट लिंक आहे त्याचे ओपन करायची आणि इथे इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आहे त्याच्यात एकदा क्लिक करायचे. परत इथून बॅक करायची आणि जे आपण आता करत आहोत जो पण प्रोजेक्ट त्याच्यात जायचं मित्रांनो. ते फोटो ॲड केला त्याच्यात जायचं, फोटोवर क्लिक करायचे. ते इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. त्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचे. त्यानंतर मित्रांनो इथून अशा प्रकारे आपल्या बीटनुसार फोटो येऊन जाईल. तर मित्रांनो ह्या अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या ऑप्शनला यायचं आणि परत प्लसच्या नावावर क्लिक करायचे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला डाउनलोडमध्ये जाऊन म्हणजे डाउनलोड करायचा एक इफेक्ट. तर मित्रांनो तो तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तो इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर परत आपल्या झूमच्या ऑप्शनला जाऊन मोठा करायचा आहे आणि परत ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे, लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर मित्रांनो इथे जे आपला म्हणजे शेवटचा फोटो आहे म्हणजे तर आपला जिथून व्हिडिओ संपत येते यायचा आणि इथून हा इफेक्ट कट करून टाकायचा आणि परत पहिल्या ऑप्शनला यायचं आणि प्लसच्या नावावर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो ऑल करून तुम्हाला इथून दुसरा इफेक्ट मिळेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यातून तुम्ही जाऊन डाउनलोड करून ॲड करू शकता. तर मित्रांनो लवकर ॲड करून घेतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे तो इफेक्ट ॲड केल्यानंतर परत आपल्या ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे, लाईटमध्ये जायचं आहे ते आणि इथून स्क्रीन करायचं आहे आणि इथून परत बॅक यायचं आणि शेवटला येऊन तो इफेक्ट आपला मोठा होतो आहे, इथून कट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो इथून आपल्याला कट करून टाकूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी या सेटिंगच्याकडे एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो इथे जी लाईन येईल आपल्याला ती शेवटला गेल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तिथून तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करू शकाल. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेजारची घंटी पण दाबा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोरसक बाय बाय, जय महाराष्ट्र, थँक्स फॉर वॉचिंग.